कोरोनाशी मागील 9 महिन्यांपासून लढा देणाऱ्या भारताला लसीचा ड्राय रन सुरू झाल्याने मोठा दिलासा मिळत असतानाच आता पुन्हा एकदा नव्या संकटाची चाहूल लागली आहे। मध्य प्रदेश, राजस्थान आणि हिमाचल नंतर आता केरळमध्ये बर्ड फ्लूचा फैलाव झाला आहे। केरळमध्ये बर्ड फ्लूची प्रकरणं समोर आल्यानंतर या आपत्तीला राज्यस्तरीय आपत्तीचा दर्जा देत असल्याची औपचारिक घोषणा केली आहे। मध्य प्रदेशमधील मंदसौर आणि कर्नाटकमधील बंगळुरूमध्ये कोंबड्याचे मांस आणि अंड्यांची दुकानं बंद ठेवण्यात आली आहेत। त्यापाठोपाठ आज केरळमधील कोट्टायम आणि अल्पुझा या 2 जिल्ह्यांमध्ये दक्षतेचा इशारा राज्य सरकारने जारी केला आहे। हिमाचलमधील स्थलांतरित पक्ष्यांचा मृत्यूही बर्ड फ्लूने झाल्याची माहिती समोर आल्यानंतर तिथेही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे। लोकांनी घ्यावयाची काळजी, बाधित क्षेत्रात जाण्याचे टाळावे, मास्क घालणे अनिवार्य, मांसाहार खरेदी करताना स्वच्छता तपासावी, सोसायटीत येणाऱ्या पक्ष्यांना अन्न टाकणे बंद करावे। सध्याचा बर्ड फ्लू धोकादायक आहे, अशा वेळी पक्ष्यांपासून दूर राहिले पाहिजे, कारण मनुष्यातही पसरण्याचा धोका आहे। काय आहेत बर्ड फ्लूची लक्षणे? ही साधारणपणे सामान्य तापाप्रमाणेच असतात। H1N1 हा संसर्ग पक्ष्यांच्या फुफ्फुसावर हल्ला करतो, त्यामुळे निमोनिया होण्याचा धोका वाढतो। दम लागणे, घशात खवखव करणे, ताप वाढणे, अंगदुखी, पोटदुखी, छातीत दुखणे आदी लक्षणे होतात।